स्वागत आहे तुमचं फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण कोबीचे मंचुरियन आणि शेजवान चटणी बनवूया। त्यासाठी आपण बारीक केलेला कोबी घेतलेला आहे, अर्धी वाटी मैदा, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, तेल। इथे आपण ऑरेंज फूड कलर घेतलेला आहे, 20-25 लसणीच्या पाकळ्या, 10-12 हिरव्या मिरच्या, 3 चमचे आपण अद्रक घेतलेला आहे। आपण ह्यांना स्वच्छ धुवून मिक्सरला लावून घेऊया। लसूण आपल्याला सोलायचा नाही आहे, असंच आपण मिक्सरला लावून घेऊया, ह्याच्याने चव चांगली येते। त्या प्रकारे आपण जाडसर अशी पेस्ट करून घेतलेली आहे। एक बाउल घेऊया, ह्याच्यामध्ये आपण बारीक केलेला कोबी टाकूया। आपण जी पेस्ट बनवून घेतली आहे ह्याच्यामध्ये आपण 2 चमचे घेऊया। तीन चमचे आपण मैदा घेऊया। तीन चमचे आपण कॉर्नफ्लॉवर घेऊया। तीन चमचे तांदळाचं पीठ, पाव चमचा आपण फूड कलर घेऊया। चवीनुसार मीठ घेऊया। ह्याला आपण मिक्स करून घेऊया। ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी नाही टाकायचं आहे, कोबीला पाणी सुटतं। हे बघा, आपलं छान मिक्स झालेलं आहे। आपण ह्याच्यामध्ये एक थेंबही पाणी टाकलेलं नाही आहे, कोबीला चांगलं पाणी सुटतं। आता आपण ह्याचे मंचुरियन फ्राय करून घेऊया। आपलं तेल छान गरम झालेलं आहे, आपण ह्याच्यामध्ये मंचुरियन सोडूया। हे बघा, असं चमच्याच्या साहाय्याने आपण सोडायचं। ही रेसिपी तुम्हीही करून बघा, खाण्यासाठी अतिशय सुंदर लागतात, मुलांनाही फार आवडतात। लहान मुलांना कोबीची भाजी दिली तर ते खात नाही, पण असा पदार्थ दिला तर ते नक्की खातात। आपल्याला कुरकुरीत असे फ्राय करून घ्यायचे। 2 मिनिटांनी आपण ह्याला पलटी मारून घेऊया, म्हणजे दोन्ही साइडनं चांगले फ्राय होतील। आपले छान फ्राय झालेले आहे, आपण आता त्याला काढून घेऊया। ह्याच्याने एक्स्ट्रा तेल निघेल। हे बघा, अतिशय सुंदर असे झालेले आहे। आपण दुसरे फ्राय करून घेऊया। या प्रकारे आपण सर्व मंचुरियन फ्राय करून घेऊया। आपण शेजवान चटणी बनवूया, त्यासाठी आपण इथे एक पातेले घेतलेले आहे। आपण ह्याच्यामध्ये एक मोठा चमचा तेल घेऊया। तेल थोडं आपल्याला जास्त घ्यायचं आहे। तेल गरम झालं की आपण जी पेस्ट केलेली मिरची, लसूण, अद्रकची ती टाकूया 2 चमचे।
परतवून घेऊया। ह्याला आपण तेलामध्ये जेवढं आपण परतवणार तेवढी आपली शेजवान चटणी छान होणार आहे। आपल्याला छान परतवायचं आहे। तेल सुटेपर्यंत परतवून घेऊया। तोपर्यंत आपण एक बाउल घेऊया। ह्याच्यामध्ये 1 चमचा आपण कॉर्नफ्लॉवर घेऊया आणि थोडं थोडं पाणी टाकून ह्याची एक पेस्ट बनवून घेऊया पातळ अशी। हे बघा याप्रमाणे। ह्याच्यामध्ये आपण थोडासा फूड कलर टाकूया, मिक्स करूया। छान तेल सुटलेलं आहे। आता आपण जी कॉर्नफ्लॉवरची पेस्ट बनवलेली ती टाकायची। आता ढवळत राहायचं एका बाजूने, असं सोडूया। मिक्स करायचं आपल्याला। चवीनुसार मीठ टाकूया। परतवूया। आपण थोडंसं पाणी टाकूया। छान परतवायचं आपल्याला। असं 5 मिनिटं आपल्याला परतवायचं आहे। जेवढं आपण ह्याला परतवणार तेवढी आपली शेजवान चटणी छान होईल। गॅस आपल्याला स्लो ठेवायचा आहे। हे बघा छान आपली शेजवान चटणी झालेली आहे। आपण याला 2 मिनिटं आणखीन परतवूया। आपण बाहेरून जेव्हा मंचुरियन घेतो तेव्हा आपल्या मनामध्ये थोडी भीती असते। या प्रकारे आपण आता घरीही बनवू शकतो एकदम पटकन। आपली शेजवान चटणी छान झालेली आहे। आपण आता गॅस बंद करूया। ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपला फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका।